कोणाकोणाला आवडतात बेसनाचे लाडू. इतके सुबक, गोल, गरगरीत आणि इतके देखणे लाडू बघून न आवडणारेही एकदा नक्की टेस्ट करून बघतील आणि मग त्यांच्या अगदी आवडीचेच होतील असे हे बेसनाचे लाडू. अगदी सोपे आहेत बनवायला. तुम्ही फोडूनही बघू शकता. लाडू इतका दाणेदार बनलाय की अजिबात टाळायला चिटकत नाही. खास टिपसोबत पाहूयात बेसनाचे लाडू. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा. 2 वाट्या इतकं बेसन घेतलं. हे रेडीमेड बेसन आहे. 1 वाटी पिठी साखर, वेलची घेतली आहे ज्याची आपल्याला पूड करायची. त्यानंतर कापून घेतलेत बारीक काजू आणि बदाम आणि तूप. बस इतक्याच साहित्यात बनतात बेसनाचे लाडू. कढईमध्ये बेसन टाकून घ्यायचं आणि मंद आचेवरती हे बेसन आपल्याला परतत राहायचं. बेसनासाठी तुपाचा वापर करावा लागतो, पण सुरुवातीला कोरडंच बेसन तुम्ही छान सुवास सुटेपर्यंत परतून घ्या. ही सगळ्यात खास टीप. पहिल्यांदाच जर तुम्ही यामध्ये तूप घातलं तर त्याची चव वेगळी येते. आणि असं छान गरम होईपर्यंत बेसन परतून घेतलं की त्यानंतर यामध्ये आपण तूप घालायचे. थोडं करत तूप आपण लागत तसं वाढवू शकतो. तर लाडू वळताना पातळ होऊ शकतात किंवा त्रास होतो आणि मग लाडू बसतात त्याचा आकार सुबक असा गोल होत नाही. त्यामुळं थोडं तूप टाकायचं आणि पीठ जास्तच कोरडं वाटलं तर तूप पुन्हा वाढवायचं. काहीच हरकत नसते. आता हे तूप सगळ्या पिठाला लागेल या पद्धतीनं पीठ छान हलवून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला आपलं पीठ थोडं कोरडं वाटतं, पण काहीच हरकत नाही. सुरुवातीला पीठ असंच वाटतं कारण सुरुवातीला बेसन सगळं तूप शोषून घेतं आणि नंतरनं सगळं तूप रिलीज करतं, ज्यामुळं आपल्याला सुरुवातीला बेसन कोरडं वाटू शकतं. गुठळ्या मोडून तूप सगळ्या पिठाला लागावं यासाठी अशा पद्धतीनं ग्लासचा वापर करा आणि छान तूप आणि बेसन एकत्र करून घ्या. ही झाली आपली दुसरी टीप. आता मस्तपैकी चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला पुन्हा तूप परतून घ्यायचं. आता आपलं बेसन आत्ताही कोरडं दिसतं, त्यामुळं मी पुन्हा याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप वाढवलेलं आहे. अगदी मोठा चमचा वापरला आहे, त्यामुळं तुम्हीही त्या पद्धतीनं वापरा. बेसन पिठानुसार कमी किंवा जास्त लागू शकतं, त्याचा काही अंदाज नाही. आता तुम्ही पाहू शकताय आपलं पीठ म्हणजेच आपलं बेसन तूप आता रिलीज करायला सुरुवात झाली. आत्तापर्यंत घट्टसर आणि कोरडं वाटणारं आपलं पीठ काही वेळानं अगदी 20 ते 25 मिनटं सतत परतल्यानंतरनं या पद्धतीनं तूप बाहेर सोडायला सुरुवात होते. त्यानंतरही आपल्याला 15 मिनटं बेसन परतून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत 30 ते 35 मिनटं मी बेसन छान मंद आचेवरती परतून घेतले. जितकं छान बेसन परतलं जाईल तितके छान आपले लाडू लागणार, हे मात्र नक्की. आता आपलं बेसन या पद्धतीनं अशा रंगाचं, अशा टेक्स्चरचं परतून झालं आहे. 30 ते 40 मिनटं बेसन परतण्यासाठी मला लागलेत, त्यामुळं तुम्हीही तितक्याच वेळ परता आणि सतत परतत राहायचं, नाहीतर बेसन लगेच करपतं. अगदी एखादं सेकंदात बेसन करपू शकतं, त्यामुळं सतत ढवळत राहा. पाहिजेल तर कोणाची तरी हेल्प घ्या आणि आळीपाळीनं बेसन हलवत राहा. ही झाली आपली टीप नंबर 3. आता या पद्धतीनं आपलं बेसन बऱ्यापैकी छान भाजून झालं आहे. इतकं बेसन भाजलं तरीही काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकता बेसनाचा कलर अगदी गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि थोडासा काळपट कलर बेसनाला आला आहे. तेव्हा टीप नंबर 4, आपण यामध्ये पाण्याचे शिंतोडे टाकायचे. 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये टाकायचे. त्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता, ज्यामुळे आपल्या पिठाला छान कलरही येतो. आता पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण वेलची पूड तयार करूयात. आता तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं वेलची सोलून घेतली आहे मी आणि अगदी कमी 5 ते 6च वेलच्यांची पूड करायची, त्यामुळं खलबत्त्यातच करत आहे. खलबत्त्यात वेलचीचे दाणे आणि 2 चमचे साखर घातली आहे. साखरेमुळं आपलं वेलची बारीक व्हायला मदत होते. मी छान अशी वेलची कुटून घेतली आहे आणि आपलं बेसनही आता छान थंड झालं. तेव्हा बेसन थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे.
गरम असताना बेसनामध्ये पिठी साखर घातली तर त्यामुळं आपल्या पिठाला पाणी सुटू शकतं, साखरेला पाणी सुटतं आणि आपल्या बेसनाचं लाडूचं टेक्स्चर बदलू शकतं. आता मी यामध्ये वेलची पूड आणि पिठी साखर मिक्स केली आहे आणि ही सुरुवातीला मी चमच्यानेच ढवळून घेणार आहे, कारण बेसन अगदी गार नाही आहे, तर थोडंसं कोमटसर आहे. त्यामुळं छान पिठाला आपल्याला परतून मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं मी मिक्स करते. पिठी साखर कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. मी ही 1 वाटी घेतलेली, पण अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मला पिठी साखर लागली. सुरुवातीला छान मिक्स केल्यानंतरनं आता आपण हातानं बेसनामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची. सगळ्या गुठळ्या मोडत आपल्याला ही पिठी साखर आणि बेसन अगदी एकजीव करून घ्यायचे. हाताच्या मदतीनंच करा, म्हणजे अगदी मस्त होतं. आणि शेवटी लाडू तर आपल्याला हातानेच वळायचेत की, त्यामुळं त्याचं काहीच टेन्शन नाही. आणि बेसनाचे लाडू अशा पद्धतीनं मुठी भरल्या गेल्या की समजायचं आता आपलं पीठ लाडूसाठी तयार आहे. आणि हातावरतीच जसं दिसतंय त्या पद्धतीनं सगळे लाडू वळून घ्यायचे. डेकोरेशनसाठी किंवा लाडू थोडे आकर्षक दिसावेत यासाठी वरतून काजू, पिस्ता किंवा बदामाचे काप लावू शकता, किंवा बेदाणे किंवा मनुके लावलेत तरीही चालेल. मी इथे काजूचे पीस बदामाचे कट करून घेतलेले तुकडे लावते. तुम्ही पाहू शकताय आपले लाडू बनायला अगदी सोपे आहेत. अगदी सहज त्यांना आकार देता येतोय आणि हे लाडू दबतही नाही. शिवाय तुम्ही लाडवांचा रंग पाहू शकताय, अगदी मस्त रंग आलाय. हळदीचं पाणी मी यामध्ये टाकलंय, अगदी 2 चमचे. तुम्हीही नक्की टाका. नेमकं ते व्हिडिओ काढायचं माझ्याकडनं राहून गेलं. आता सगळे लाडू एक एक करत मी वळून घेतलेत. 2 वाट्या बेसनाचे जवळजवळ 11 ते 12 लाडू तयार झाले होते. तुम्ही पाहू शकताय किती छान असे आपले लाडू बनलेले आहेत. अगदी मस्त लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला बेसनाचे लाडू आवडतात का आणि बनवायला सोपे वाटतात की अवघड ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही पाहू शकताय हे लाडू अगदी मस्त झालेत आणि महिनाभर हे लाडू मस्त टिकतातही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय, थँक्यू.